नमस्कार मित्रांनो, एन.के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 11वी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण 2 पैसा या प्रकरणामधील स्वाध्यायातील प्रश्न उत्तरांची माहिती आपण अभ्यासत आहोत। मित्रांनो, यापूर्वी आपण प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा, प्रश्न चौथा आणि प्रश्न 5वा अशा 5 प्रश्नांविषयीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत। आपण जर प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे की ते व्हिडिओ देखील अभ्यासा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाची उत्तरं कशी लिहायची याची डिटेलमध्ये माहिती कळेल आणि प्रश्नांच्या संदर्भातील उत्तरांचा एक फॉर्मॅट आपण क्रिएट करत चाललेलो आहोत। त्या फॉर्मॅटविषयीची माहिती देखील तुम्हाला त्यातून होणार आहे। चला तर मग आजचा प्रश्न पाहूयात। प्रश्न 6वा आपल्याला आज अभ्यासायचा आहे। प्रश्न 6वा आहे, खालील उतारा वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहा। मित्रांनो, एक उतारा आपल्याला दिलेला आहे, तो उतारा वाचून प्रश्नांची उत्तरे लिहायची। हा देखील एक महत्त्वाचा, अतिशय आपल्यासाठी फायद्याचा असलेला प्रश्न मी म्हणेल, कारण या प्रश्नासाठी तुम्हाला फारसा काही अभ्यास करण्याची गरज नाही। या प्रश्नासंदर्भात विचारलेली जे प्रश्न असतील त्यामध्ये 50% क्वेश्चन तुम्ही अभ्यास न करता त्या फक्त उतार्यातल्या घटकांची माहिती वाचून उत्तरं लिहू शकाल। आता हा प्रश्न जो आहे तो एक परीक्षेमध्ये 4 मार्कासाठी विचारला जातो। उतारा वाचून 4 प्रश्न देतील, उतार्यात 2 प्रश्नही विचारले जाऊ शकतात आणि त्यामध्ये 2-2 मुद्दे येतील असे प्रश्न असू शकतात। 2-2 मुद्द्याचे प्रश्न असतील तर 2च प्रश्न विचारले जातील। सिंगल एका ओळीमध्ये उत्तर असेल तर असे 4 प्रश्न येऊ शकतात। यामध्ये मी सांगितले 50% प्रश्न तुम्ही उतारा वाचून तिथल्या तिथं उत्तर शोधून लिहू शकता। त्यामुळे आपण अभ्यास केलाच पाहिजे असं ह्या प्रश्नासंदर्भात फारसं काही इम्पॉर्टंट राहत नाही। असे प्रश्न जसे तुम्हाला इंग्रजी विषयामध्ये उतारे देऊन त्याच्यातून उत्तरं शोधायची होती, तशीच आपल्या अर्थशास्त्रात देखील असे प्रश्न आलेत। हे तुमच्या फायद्यासाठी आहे। पूर्वी संपूर्ण पुस्तक अभ्यासून ते पाठ ठेवून परीक्षा द्यावी लागत होती। तुमच्यासाठी खूप फायद्याचं आहे। प्रश्न असे क्रिएट झालेले आहेत, प्रश्न असे नवीन आलेले आहेत की पर्याय त्याच ठिकाणी आहेत, उत्तरं त्याच्यातूनच शोधायची आहेत। आता उताराही तुम्हाला दिला जातो आहे, त्याच्यातून उत्तर शोधायचे, म्हणजे किती आपल्यासाठी फायद्याचे प्रश्न म्हणावे लागतील की जे आपल्याला चांगले गुण मिळवून देतील। असे प्रश्न परीक्षेला निवडणं गरजेचं आहे, कारण असंही होईल की यापैकी काही प्रश्न सोडवा असं जेव्हा येतं तेव्हा आपण वेगळंच कुठल्या तरी प्रश्नाची निवड करतो आणि त्या प्रश्नाचंही उत्तर व्यवस्थित लिहिता येत नाही। म्हणून प्रश्नाची परीक्षेत निवड करणे हे देखील महत्त्वाचं कार्य आहे, ते देखील आपल्याला करता आलं पाहिजे। आणि माझ्या मते असं जर उतार्यावरचा प्रश्न असेल तर नक्की तुम्ही हा उतार्याचा प्रश्न सोडवावा, जेणेकरून यातले काही मार्क तुम्हाला सहज मिळवता येण्यासारखे। चला प्रथम उतारा वाचूयात आणि मग उत्तर शोधायला आपल्याला फायदा होईल। गणेश बसने मॉलला गेला, त्याने तिकीट काढण्यासाठी वाहकाला 10 रुपयाचे नाणे दिले। मॉलमधून त्याने अनेक वस्तू घेतल्या। घेतलेल्या वस्तूंचे पैसे देण्यासाठी त्याने क्रेडिट कार्ड वापरले, परंतु पैसे घेणाऱ्या माणसाने त्याला आम्ही फक्त डेबिट कार्ड घेतो असे सांगितले। गणेशचे डेबिट कार्ड घरी राहिल्याने त्याने रोख पैशाने देयक भरले। अशा पद्धतीचा हा एक उतारा दिलेला आहे। गणेश मॉलला गेल्यानंतर, जाताना आणि गेल्यानंतर जे काही व्यवहार झाले त्याच्या संदर्भातील वापरण्यात आलेल्या पैशांवरती डिपेंड असलेला हा उतारा होता। या उतार्यावरती आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे की वरील व्यवहारात कोणकोणत्या प्रकारचे पैसे वापरले ते सांगा। आता शोधा कोणकोणत्या प्रकारचे पैसे या उतार्यामध्ये येऊन गेलेले आहेत। आपण उतारा पुन्हा एकदा पाहूया। गणेश बसने मॉलला गेला, त्याने तिकीट काढण्यासाठी वाहकाला 10 रुपयाचे नाणे दिले। नाणे दिलेत म्हणजे हा एक नाण्याच्या स्वरूपातला पैसा आलेला आहे। मॉलमधून त्याने अनेक वस्तू घेतल्या, घेतलेल्या वस्तूंचे पैसे देण्यासाठी क्रेडिट कार्ड वापरले। क्रेडिट कार्डला आपण कुठला पैसा म्हणतोय? प्लास्टिक पैसा म्हणतोय। परंतु पैसे घेणाऱ्या माणसाने आम्ही डेबिट कार्ड वापरतो। डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड प्लास्टिक पैशाचं आहे, दोन्हीही एकच आहे। सांगितले गणेशचे डेबिट कार्ड घरी राहिल्याने त्याने रोख पैशाने व्यवहार केलेला आहे। परत पुढे जाऊन रोख पैसे म्हणजे कागदाचे पैसे आता त्याने दिलेले आहे। म्हणजे 3 प्रकारचे पैसे या ठिकाणी दिसून आले, नाणे, प्लास्टिक पैसा आणि रोख कागदाच्या स्वरूपातला पैसा। मग इथं सांगूयात आपण उत्तरामध्ये, आम्हाला या उतार्यामध्ये वरील व्यवहारांमध्ये धातू पैसा, प्लास्टिक पैसा आणि कागदी पैसा या प्रकारच्या
पैशांचा वापर झाल्याचे दिसून आले. ठीक आहे. यानंतर दुसरा प्रश्न देखील विचारलेला आहे. दुसरा प्रश्न पाहूयात काय आहे. दुसरा प्रश्न विचारलेला आहे, त्यापैकी कोणतेही 2 प्रकारचे पैसे स्पष्ट करा. आता हा उत्तरावरती आधारित प्रश्न नाही, म्हणजे उत्तरात त्याचं उत्तर नाही असं मला म्हणायचं. एक प्रश्न मी सांगितलं ना तुम्हाला, निम्मे प्रश्न उत्तरात सापडतील, पण निम्मे मात्र तुम्हाला संकल्पनांवरती विचारले जाऊ शकतात. त्यामुळे संकल्पना पण माहिती असणं गरजेचं आहे. आता इथं आपण धातू पैसा म्हटलं, प्लास्टिक पैसा म्हटलं, कागद पैसा म्हटलं, हे 3 पैसे या ठिकाणी सापडले. त्यापैकी कोणते 2 प्रकारचे पैसे स्पष्ट करायला सांगितलेले आहे. मग आपण ह्या ठिकाणी उत्तरामध्ये पहिला पैसा स्पष्ट करूया, धातू पैसा. ओके. धातू पैसा, आता मी त्याची काय करेल बरं, उत्तर लिहिताना काय करेल, पैशाचे पैसे स्पष्ट करा म्हटले. स्पष्ट करायचं म्हटलं की 2 कामं करायची. कुठली? एक तर त्याची व्याख्या लिहायची आणि त्याच्याविषयीचे आणखी एक वाक्य लिहायचं, म्हणजे स्पष्टीकरण झालं. धातू पैशाची मी व्याख्या सांगते पहा. सोने, चांदी, तांबे, ॲल्युमिनियम, निकेल इत्यादी धातूंपासून तयार केलेले पैसा म्हणजे धातू पैसा. धातू पैसा हा तुलनेने कमी वहनीय व जास्त टिकाऊ आहे. ठीक आहे. स्पष्ट केलं मी धातू पैसा. आता मला दुसरा प्लास्टिक पैसा आणि कागदी पैसा, दोघांपैकी कुठलीही एक संकल्पना स्पष्ट करायची आहे. आता मला वाटतं प्लास्टिक पैशाचं मला एवढं काही व्यवस्थित आठवत नाही आहे, मग मी कागदी पैशाचं लिहू शकतो. तो कागदी पैसा घ्या. कागदी पैशाची देखील मी प्रथम व्याख्या सांगणार आणि मग इतर कागदी पैशाविषयीची माहिती देणार. कागदापासून तयार केलेला पैसा म्हणजे कागदी पैसा होय. कागदी पैसा हा तुलनेने अधिक वहनीय असतो व कमी टिकाऊ असतो धातूच्या नाण्यांच्या तुलनेत. पण आपल्याला ह्या व्यवहारामध्ये कोण जास्त टिकते असा काही प्रश्न आलेला नाही. त्यामुळे शक्यतो पॅरेग्राफशी रिलेटेड त्या पैशाविषयीची माहिती जर तुम्ही सांगितली तरी चालेल. रोख स्वरूपातील व्यवहारासाठी कागदी पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो असं तुम्ही म्हणाला तरी चालेल. रोख स्वरूपातला जो व्यवहार होतो तिथं आपण नाणी मोठ्या प्रमाणात वापरत नाही. कोणता पैसा वापरतो? कागदी पैसा. म्हणून तुम्ही हा एक मुद्दा या ठिकाणी ॲड करू शकता. असं काही मुद्दे त्याच्याशी रिलेटेड कसे आणता येतील हे देखील आपल्याला त्यावेळेस सुचलं पाहिजे, जेणेकरून चेक करणाऱ्याला इतरांपेक्षा तुमचं उत्तर वेगळं आहे, तुम्हाला समजलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे असं त्यामधून भासलं पाहिजे. उत्तरांमधून तुमचं उत्तरं त्या पद्धतीची असली पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो काही गोष्टी आपल्या लिखाणामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे आणि ह्या जर तुम्ही करत असाल तर नक्की तुम्हाला परीक्षांमध्ये याचा फायदा झाल्याचा देखील दिसून येईल. चला तर मित्रांनो, चांगल्या सवयी, चांगल्या गोष्टी, चांगले पद्धती आपण ह्या स्वाध्यायांच्या माध्यमातून शिकत आहोत. तुम्हाला ह्या पद्धती कशा वाटतात हे कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना पाठवायलाही विसरू नका. चला तर मित्रांनो, याची जर उत्तरं तुम्हाला पाहिजे असेल तर हे उत्तर आपल्या वेबसाईटवरती देखील आहेत. वेबसाईटलाही भेट द्या, जेणेकरून तुम्हाला ह्या उत्तरांचा कधीही आवश्यकता भासल्यास तुम्हाला उत्तरं ओपन करून पाहता येतील. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.